मराठीतील अलंकार हा व्याकरण प्रकार अतिशय महत्वाचा आहे. अलंकार म्हणजे भूषणे, दागिने. शरीर शोभायमान दिसण्यासाठी अंगावर दागिने घालतात. शरीराची शोभा दागिने अधिक खुलवतात. आपली भाषा सुंदर व्हावी म्हणून भाषेतही भूषणांचा, अलंकारांचा उपयोग कवी आणि लेखक करत असतात. विशेषत पद्यात अलंकार अधिक शोभून दिसतात. गद्य सुद्धा अलंकाराने सुंदर दिसत. मुख सुंदर दिसते किंवा मुख सुंदर आहे ही साधी गद्य काव्य गद्य वाक्य झाली, परंतु मुख कमलासारखे सुंदर आहे किंवा मुख जणू कमलच आहे असे म्हटले तर ते अधिक सुंदर दिसते. यालाच अलंकारिक भाषा म्हणतात. अलंकारिक भाषण किंवा अलंकारिक लेखन सर्वांना आवडते. त्यात एक प्रकारची चमत्कृती दिसते व मन आनंदित होते. भाषेचा हा असा चमत्कार दोन प्रकारांनी आणता येतो, शब्द चमत्कृतीने आणि अर्थ चमत्कृतीने. जसं बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ, त्यात कष्टाचा पाझर. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ, त्यात कष्टाचा पाझर. या पद्यचरणातील शब्दांच्या योजनेमुळे ते चरण वरचेवर गुणगुणावासे वाटते. त्यात नाद माधुर्य असल्यामुळे ते गेय म्हणजेच गाण्यास योग्य झालेले आहे. शब्द चमत्कृतीप्रमाणेच या चरणामध्ये अर्थ चमत्कृती सुद्धा आहेत. बियांतून अंकुर बाहेर येण्यासाठी काय हवे असते हे कवीने किती सुंदर शब्दात सांगितले आहे. दोन्ही चरणांच्या शेवटचे शब्द पाखर आणि पाझर या पंक्तींमध्ये नाद माधुर्य आणण्यासाठी कवीने योजलेले आहे. आता पद्यामध्ये शब्दांची किंवा अक्षरांची पुनरुक्ती असली की त्यामध्ये नाद माधुर्य येते. अशा शब्द चमत्कृतींची किंवा शब्द चमत्कृतीची पद्यात योजना असली तर त्या पद्यात शब्दालंकार असतो. पद्यात अर्थ चमत्कृती प्रामुख्याने असली तर त्या पद्यात अर्थालंकार असतो. अर्थालंकाराचे शब्दालंकार आणि अर्थालंकार असे दोन मुख्य प्रकार आहेत. यमक पुढचा प्रकार आहे. यमक शब्दालंकाराचे अनेक प्रकार आहेत आणि त्यांमध्ये यमक हा अलंकार अत्यंत महत्वाचा आहे. एखादा शब्द किंवा अक्षर पुन्हा पुन्हा पद्यात किंवा चरणांती आले की तेथे यमक. शब्दालंकारांचे अनेक प्रकार आहेत आणि यात यमक हा अलंकार महत्वाचा आहे. एखादा शब्द किंवा अक्षर पुन्हा पुन्हा पद्यात चरणांती आलं की तेथे यमक हा अलंकार होतो. उदाहरणार्थ मनाचंदनाचे परित्वा झिजावे, मनाचंदनाचे परित्वा झिजावे, परिअंतरी सज्जना निववावे. मनाचंदनाचे परित्वा झिजावे, काय काव्यपंक्ती आहेत बघा. मनाचंदनाचे परित्वा झिजावे वे, परिअंतरी सज्जना निववावे वे. कळतंय का? इथे यमक साधलेला आहे. कोणी बरं चंदनाचे परित्वा झिजावे असं लिहिलंय? संत नामदासांनी. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, त
तणू म्हणजे हा शरीर तण आहे नाही का, तणू त्यागिता कीर्ती मागे उरावी मना सज्जना ह्याची क्रिया धरावी। वी बघा कसा यमक साधलेला आहे नंदासानी मनाच्या श्लोकांमध्ये तुम्ही जर बघितलं मना सज्जना भक्तिपंथेची जावे परी अंतरी सज्जना निववावे आहे की नाही। या वैभवाला तुझ्या पाहून या बघा का या वैभवाला तुझ्या पाहून या मला स्फूर्ती नृत्यार्थ होते जरी। या वैभवाला तुझ्या पाहून या मला स्फूर्ती नृत्यार्थ होते जरी सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी। काय म्हणतात कवी बघा सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी मला स्फूर्ती नृत्यार्थ होते जरी। कळते ना बघा इथे जरी आणि तरी या शब्दांमध्ये एक विशिष्ट असा यमक साधलेला आहे कवीने कळते। अशा शब्दांनी नादमाधुर्य निर्माण झालेल्या काव्यपंक्ती तुमच्या पाठ्यपुस्तकातील कवितांमधून निवडून काढायचे आहेत तुम्हाला काढाल का। अशा पद्धतीने छान अगदी कवीने इथे मस्त चांगल्या रूपामध्ये इथे मांडलेलं आहे हे सगळं। त्यानंतर पुढचा आहे अर्थालंकार। दोन सुंदर वस्तूंमधील साम्य दर्शवून बघा अर्थालंकार काय असतो दोन सुंदर वस्तूंमधील साम्य दर्शवून पद्यामध्ये अर्थ चमत्कृती आणली जाते। दोन सुंदर ज्या गोष्टी असतात त्याच्यामधील साम्य दर्शवून पद्यामध्ये अर्थ चमत्कृती आणली जाते आणि तेथे अर्थालंकार होतो। कोणता अलंकार होतो? बहुतेक अर्थालंकार अशा साम्यावर आधारित असतात। या चार गोष्टी महत्वाच्या आहेत। पहिली गोष्ट आहे ज्या गोष्टीचे वर्णन कवी करतो किंवा कवी करत असतो तिला अलंकारात उपमेय असं म्हणतात। काय म्हणतात? उपमेय म्हणजे काय? ज्या गोष्टीचं वर्णन कवी करत असतो त्याला काय म्हणतात? उपमेय। मुख कमलासारखे सुंदर आहे या वाक्यामध्ये मुखाचं वर्णन कवी करत आहे। मुख कसं आहे? कमलासारखं आहे म्हणून मुख हे काय आहे? उपमेय आहे। कळतंय ना? कशाचं वर्णन कवी ज्याचं वर्णन केलं जातं त्याला काय म्हणतात? उपमेय। आता उपमेयाचं साम्य ज्या गोष्टीशी कवी करतो कवी दाखवतात उपमेयाचं साम्य जे आहे ना ज्या गोष्टीशी कवी दाखवतात तिला काय म्हणतात? उपमान म्हणतात। काय म्हणतात? आता वरच्या वाक्यांमध्ये म्हणजे मुख कमलासारखे सुंदर आहे कवी वाक्यात मुखाचं साम्य कमलाशी दाखवलं आहे कवीने। कशाशी दाखवलंय? हा आणि म्हणूनच कमल हे इथे काय उपमान आहे। उपमेय काय आहे? मुख। उपमान काय आहे? कमल। आता तिसरा इथे याच्यामध्ये तिसरी गोष्ट महत्वाची आहे उपमेय आणि उपमान यामधील साम्य दर्शवणाऱ्या गुणधर्माला सांधर्म्य किंवा समान धर्म असं म्हणतात। काय म्हणतात? उपमेय आणि उपमान यामधील साम्य दर्शवणाऱ्या गुणधर्माला काय म्हणतात? साधर्म्य किंवा समान धर्म। आता वाक्यात उपमेय मुख आणि उपमान कमळ आहे बरोबर ना? मग यामध्ये साम्य दाखवणारा गुण जो सुंदरता आहे कोणता आहे? सुंदरता। सुंदरता हा साम्य दाखवणारा गुण आहे बरोबर। कळलं का? साम्य दाखवणारा गुण कोणता? समान धर्म कोणता? दोघांमध्ये समान काय आहे? सुंदर। आता चौथा गोष्ट महत्वाची आहे की उपमेय आणि उपमान यामधील साम्य दाखवणाऱ्या शब्दाला साधर्म्य सूचक शब्द किंवा साम्य सूचक शब्द म्हणतात। उदाहरणार्थ वरील वाक्यामध्ये कमलासारखे मुख। मुख कसं आहे? कमलासारखं। आता यातील सारखे हा शब्द सांधर्म सूचक शब्द आहे। साधर्म्य सूचक शब्द कोणता? साधर्म्य कोणतं? सुंदर। उपमेय काय आहे? मुख। कमल काय आहे? उपमान। साधर्म्य काय आहे? सुंदर। हा आणि साधर्म्य सूचक शब्द कोणता? सारखे। कळलं का? तर ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत।
त्यानंतर अतिशय महत्वाचा अलंकार म्हणजे उपमा अलंकार. आपल्याला सहज आपण उपमा देतो ना एखाद्याची. उपमेय हे उपमानासारखेच आहे असे जेथे वर्णन असते तेथे उपमा हा अलंकार असतो. उपमा अलंकारात सम, समान, सारखे, वाणी, जसे, तसे, प्रमाण, सदृश, परी, तुल्य यांपैकी एखादा साधर्म्य सूचक शब्द असतो. उपमा अलंकार काय असतंय? कोणते कोणते साधर्म्य सूचक शब्द असतात? सम, समान, सारखे, वाणी, सदृश, तुल्य. उदाहरणार्थ पहिलं वाक्य आहे, पहिलं जे काव्यपंक्ती आहेत बघा, पहिलं चरण आहे जे कडवं आहे ते बघूया आपण. लाट उसळवणी जळी खळे व्हावे त्यात चंद्राचे चांदणे पडावे. लाट उसळवणी जळी खळे व्हावे त्यात चंद्राचे चांदणे पडावे. तसे गाली हसता तुझ्या व्हावे उचंबळूनी लावण्य वर व्हावे. म्हणजे अशा पद्धतीने इथे तसे तसे हा शब्द वापरलाय, बरोबर ना? जसं लाट उसळवणी जळी खळे व्हावे त्यात चंद्राचे चांदणे पडावे. जळामध्ये लाट उचलावे आणि तिथे खळे व्हावे आणि त्यात चंद्राचं चांदणं पडावं. तसे गाली तुझ्या हसता, गाली हसता तुझ्या व्हावे, गाळ्यावर पण तशी खळी पडावी आणि उचंबळून लावण्य वर व्हावे. असं छान वर्णन केलंय कवीने. दुसऱ्या कडव्यामध्ये कवी म्हणतात, दावीन गर्व विभवे, दावीन गर्व विभवे गुण घे पराचे. दावीन गर्व विभवे गुण घे पराचे, खडगाग्र खडगाग्र तुल्य विषम रत हे भल्याचे. खडगाग्र तुल्य विषम, खडगाग्र तुल्य विषम व्रत हे भल्याचे. भल्याचे व्रत कसे? खडगाग्र तुल्य तलवारीसारखं आहे विषम व्रत. वर दिलेल्या उदाहरणातील उपमेय उपमान समान धर्म दाखवलंय, तुल्य दाखवलंय इथे, नाही का? बरोबर ना? इथे उपमेय उपमान समान धर्म आणि साधर्म्य सूचक शब्द कोणते ते तुम्हाला सांगायचे. उपमेय कोणते? लाट उचलोनी चंद्र वगैरे चंद्राचे चांदणे पडावे हे काय उपमेय आहे. उपमान काय आहे? सॉरी, ते उपमान आहे. उपमेय उपमान काय आहे? गाली हसता तुझ्या व्हावे, बरोबर ना? ते खरी पडते ना तिले, ते उपमान आहे, बरोबर. हे असं सगळं समान धर्म त्याच्यामध्ये उचंबळून लावण्यावर, म्हणजे ती खरी जी आहे ती चंद्राची खरी आणि ते त्याची तुलना केलेली आहे. कळतंय ना नाही? नंतर उत्प्रेक्ष अलंकार आहे तिथे बघा. उपमेय उपमानच आहे असं तिथे वर्णन असते, उपमानासारखे नाही, उपमेय उपमानच आहे. तिथे उत्प्रेक्ष अलंकार होतो, त्याला इंग्लिशमध्ये मेटाफर म्हणतात. उपमाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? सिमिली म्हणतात. युअर फेस इज लाईक अ ब्लॅक कोल, युअर फेस इज ॲज ब्लॅक ॲज अ कोल. तुझा चेहरा कोळशासारखा काळा आहे. किंवा युअर फेस इज ॲज रेड ॲज अ रोज, गुलाबासारखा लाल आहे. कना सारी वाजवलं नाही ना? म्हणजे त्याला तिथे काय म्हणतात इंग्लिशमध्ये? सिमिली म्हणतात. आणि म्हणजे उपमाला. आणि उत्प्रेक्ष अलंकारला काय म्हणतात? मेटाफर. उत्प्रेक्ष अलंकारात जणू जणू काही, जणू काय, की गमे वाटे भासे, म्हणजे यांसारखे साधर्म्य सूचक शब्द असतो. विद्या हे पुरुषास रूप बरवे, विद्या हे पुरुषास रूप बरवे की झाकले द्रव्य ही. की बघा, विद्या हे पुरुषास रूप बरवे की झाकले द्रव्य ही, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या, जणू दमल्या, आता जणू जणू दमल्या फार खेळूनी मग निजल्या. वरील उदाहरणांमध्ये उपमेय उपमान आणि समान धर्म आणि सांदर्भ सूचक शब्द तुम्हाला ओळखायचे. छान आहे. अगदी म्हणजे अलंकार हा
याच्यामध्ये उपमा आणि उत्कृष्ट अलंकार तुम्हाला कळला का? अलंकार कळला?